हॅलो फ्रेंड्स, आज बाईट्स विथ प्रणू मध्ये आपण ब्रेडचा अगदी यम असा एक नाश्ता पाहणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीने। आणि हा ब्रेडचा नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण तव्यावरती अगदी भरभरून असं बटर घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण 2 चमचे इतका पावभाजी मसाला टाकायचा आहे। अर्धा चमच्यापेक्षा थोडेसे जास्त आपण लाल तिखट टाकले। त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचाभर इतके चिली फ्लेक्स टाकलेत आणि अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे। हा मस्त असा बटर मध्ये आता आपण पावभाजीचा छान मसाला तयार करून घेणार आहोत। यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, अगदी किंचित असं पिंक सॉल्ट टाकले आपण इथे। तुम्ही नॉर्मल सॉल्ट टाकणार असेल तर यापेक्षा सुद्धा कमी टाका। आता आपण हे जे ब्रेड घेतलेत ना, ह्या ब्रेडला मसाल्याला दोन्ही बाजूने कोट करून घ्यायचं आहे। दोन्हीही बाजूने मसाला लावून घ्यायचा आहे ब्रेडला। इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा दोन्हीही बाजूला मसाला लावून घेतलेला आहे आपण। इथे आवश्यकता असेल तर तुम्ही अजून वरून बटर टाकू शकता। आणि हे ब्रेड आपल्याला छान असे आता परतून घ्यायचे, साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी। ब्रेड परतून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला आता काकडी टाकायची आहे। थोडासा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे, आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही टाकू शकता। त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे। अगदी इन्स्टंट आणि घरगुती आपल्याकडे जे सगळे पदार्थ असतात त्यामध्ये आपण हे बनवणार आहोत। इथे आता आपण कांदा सुद्धा टाकून घेऊयात। त्यानंतर आता आपल्याला यावरती अगदी भरभरून असं चीज टाकायचं आहे। तुम्ही यावरती चीज टाकल्यानंतर सुद्धा काळी मिरी पावडर, चिली फ्लेक्स किंवा ऑरेगॅनो टाकू शकता, पण आता आपण इथे काही टाकणार नाहीये, एकदम सिंपल ठेवणार आहे। आणि आता हे आपल्याला सँडविच बंद करून घ्यायचे आहेत। आता हे सँडविच आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत। एक पलेता घ्यायचा आणि पलेत्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने सँडविचच्या ज्या कडा आहेत त्या अगदी छान अशा प्रेस करून घ्यायच्या, जेणेकरून हे जे स्टफिंग आहे ते अजिबात बाहेर येणार नाही। बटर टाकून घ्यायचं थोडंसं आणि बटरमध्ये छान असं शेकून घ्यायचे दोन्हीही बाजूने ब्रेड। आता आपल्याला मला पर्सनली हे वाला सँडविच खरंच खूप आवडतं। सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम झटपट बनतं, स्पायसी मस्त लागतं खायला। बरेच फ्लेवर असतात त्या सँडविचमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहा सोबत किंवा टोमॅटो केचप सोबत हे सँडविच खायला खरंच खूप भन्नाट लागतं। साधारणतः 2 ते 3 मिनिटं आपण ब्रेड छान असे आलटून पलटून शेकून घेतलेले आहेत आणि हे मस्त असं सँडविच तयार आहे बनून। आता या सँडविचला नाव काय द्यायचं हे आम्हाला माहीत नाही, कारण मम्मीला आणि मला हे अशा पद्धतीने बनवलेलं सँडविच खायला आवडतं, म्हणून आम्ही ते बनवतो। आणि मी म्हटलं की तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर केली पाहिजे, तुम्हाला सुद्धा ही नक्कीच आवडेल। खूपच सोपी रेसिपी आहे, कधीतरी नक्की सँडविचच्या ऐवजी ही वाली अशा पद्धतीची रेसिपी घरी ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।